नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतो आहे. आणि तर आत्ता आपण का आला हे बघा, पिंक्या सकाळी सकाळी चौथा आला हे का मग आता हानू का पुणग्याडे रका नाही गेलो पटकी येऊन दे जा घेऊन ये, मी थांबते पुणग्याकडे. तर आंबे कापता सकाळी सकाळी. हां, तर आत्ता मी चाललोय पुणग्याकडे. पुणग्याकडे म्हणजे मी जायचो त्या आग्रात, काम चालू आहे रात्रभर, घराचं काम चालू होता त्यामुळे डोळेवाय सुजले सकाळी सकाळी. तर आत्ता काय करतो, फणस काढूक जायत होता. फणस की काहीतरी करूक गेलेत, नाना पप्पा आणि पिंक्या गेला तर उमलेत म्हणून रक्का आणूक गेला पाठी पुन्हा. तर आणि अकडे पुणग्या काय करता तोपर्यंत वाट बघतोय. पिंक्या येता का पुणग्याकडे वाज जात जरा सकाळी सकाळीच. पुणग्याकडे काय करता हे रंदन सकाळी जेवण झाला पुणग्या? हे का आंबे नाही नाही म्हणता कापले शतोम चलते. तर चला मित्रांनो, आत्ता आग्रात चाललोय, पप्पानी पुढे गेलेत. तर चला, आणि पिंक्या पण गेला असताला रक्का घेऊन. तर काही जणांका रेट खूप आमचे परवडत नाही, पण आम्ही विकताना व्यवस्थित विकतो, काहीतरी देणार नाही एखाद्या देवचा असला तर अशा गोंधळत. तर बऱ्याच जणांचे या असतात, तुमच्याकडे लय महाग असता, या असता ता असता असं सांगायला लागतं. तर तसं काय नाही. चला मग आता जाऊया आग्रात. माका गाई घालीत असतली, रवलो खय, त्यामुळे आता आग्रात जाऊया. चला, आजकाल ढोरावीर आपली सोडलेली नाही, कारण आताशे आंबे खातात आणि त्यांचे दात आंबट होतात आणि मग गवत खायत नाही, म्हणून ढोरांका ह्या दिवसात सोडत नाही. उन्हाळ्याच्या बांधण ठेवतो. नाही ते बघा, अशी कलमाची बागे फिरतात आणि पारांबे खायत बसतात. कांदीत तोडून टाकलाय नी कशी फांदूत तुटलो कराडलेली असात. नशिबादी नाना खावते म्हणून नानावर चढलेले कसे हे आंबे पडले. कोवळे आहेत ते सगळे. हे बघा, एकाच कलमार काहीतरीच्या दोन एक डझन आंबे होते. नाना चढत असतानाही बघा खांदी पेचान पडली. पिंक्या हा करून राहला वर. नाना चढले म्हणजे नाना इल्या पराक्रम केला नी. आणि हे आमचे आंब्याचे मोठे व्यापारी शशी पाटील बाळाक ब्लेड लावतात. नाश्ता बिष्टा करून झालेलो दिसता. बिस्किट कोणी होय रे. आणि होकडे आजपासून कामदारा आंबे घेऊ खाली कोण नाही ना. एका घरात बसा नसतो, काम करू होय ना. हो, हे आमच्या शेशीचे बागे होत दोन. जाऊन माझेच होते हे का, हे शेशीचेच बागे होत दोनवले. आंबे आंबे होय तर सांगा. ताजे काढलेले ताजे काढलेलं पण व्हिडिओ जायता का. आंबे तुझे रवते होय ताजे आंबे होत. ह्यो आमचा मालक नंदन मालक की. हे बघा इकडे सगळे कामदार आहेत. हे बघा
आणि इकडे हे बघा शिडी जोडतात, कलमा मोठी आहेत काय काय. आणि आपले पाटील, काय पाटील हो काय हो आज काय आंबे काढूक सुरुवात केला. आमचे पाऊस येणार तेव्हा आम्ही आंबे काढणार. हे बघा ही आमच्या बापटांची बाग. आंबे कमी काय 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 बागा मोठी पण आंबे कमी आहे. हे आता शेवट गाळ हा सगळं, म्हणजे गाळ म्हणजे गाळ नाही आंबो कसलो तो बघ. गाळ का काय झाला आणि आंबे दिसत नाही आतमध्ये आंबे चारच आंबे काल पासून गोडून शकत नाही ते वाढरां का ठेव रे बाबू. हा आंबे काढणार तरी तरीचे माणूस बघ, तरे तरेचे आहेत सगळे माणूस. चला हे बघ आंबे कसे काढतात हे दाखवूया. बऱ्याच आमच्या 2-4 व्हिडिओ एका व्हिडिओत होतं पण बाकीच्या व्हिडिओत नाही आहे कधी. हे बघा कलमा बरीचशी मोठी असल्या कारणाने शिडी लावतात, सोप्या पडतात शिडी लावून. हे बघा ही चिकारणी आणि पहिली आणि यो घळ. हे बघा घळ आणि शिकारणी बांधताना आता वर सोडणार आणि आंबे काढूक सुरुवात करतले. हे बघा केवढी झाडं असती आणि केवढा काढूच्या लागतात बघा. मग तुमका दर सांगल्यावर महाग पडतले पुन्हा परत. मोठे उतापती करूचे लागतात. हे आंब्याचे व्यापारी विजय पाटील जाऊन देत. संपत्ती लिहिलो तिथं हे आता किरकोळ रवलेले काढतात 1-2 बघा खाली जाऊन चढलेत भाऊजी. आणि आता आंबे काढूक सुरुवात. तुमका काय दिसत नसात लांबसून. हे खाली शिकारणी घेऊ. शिकारणी म्हणजे ती टोपली बांधलेली आहे ती का शिकारणी म्हणतात. हां पुन्हा शिकारणी म्हणजे काय विचारशाल तर टोपली एक दोरी बांधलेली आहे, दोरी एक टोपली बांधलेली आहे होय ना, ती का शिकारणी. तर चला आता आपल्या तर जाऊया बघूया काय करतात ते. वांढराने खळ ठेवल्याने नाही काम पुरा केल्याने वांढराने बराचसा. तर मित्रांनो हे आताशे किरकोळ आंबे रवलेले आंब्याचं बाजार उलगत इलो. नाहीतर कॉल करशाल बाबल्या आंबे होत का आंबे होत काय, तर आताशे नाही. आणि बघूया आता काय करतात ते पप्पा आता. तर हे बघा नाना आपले आंबे काढतात. खै आहेत वांढराने खाऊन सगळे सपून टाकल्याने. 1-2 डझन रवलेत ते काढून टाकतात. हे बघा काय पाटील झाले नाही अजून काढून. आमच्या काय आहे ना बंगला साधारण 1 डझन काढलेली शोधून. हे बघा कसे उळकामान काढूचे लागतात बघा. हे बघा आंब्याची टोपली भरली आणि आता खाली सोडतं हळूहळू. टोपलीचा तीर बांगडा झाला आणि हाताचा तीर बांधला मला असं वाटतं. हात पोचणार नाही. दोरी धरा, दोरी हातात दर्शी जरा. शाबास. हे बघा असे आंबे काढूचे लागतात. ही पद्धत आहे आंबे काढूची हो ना. सॉलिड. हे बघा देवगड हापूस. हे बघा मग असे आंबे काढूचे लागतात. त्यासाठी मॉप कष्ट लागतात. हे आपल्या आता कामाकत म्हणून सोडून द्यावं. ते टाइमपासाक नाही रे, कामा केली होती. नाही तर म्हणते टाइमपासा केली होती. मी टाइमपासा केलाय ना. नेरी झाली नाही अजून. नाश्ता झालो ना की मग कामाचा विषय लाईनी तिलो मेन नाश्त्याचा. म्हणजे पुढची निर्गत लागेल. हा बो पिको असं वाटतं ना. वेळा
काही जणांका वाटतं हे डाग असतात ते खराब आंबे असतात, तर तसं नाही, ते खार पडतात. डागीच आंबो चांगले. जरा हे बघा, अशी पुन्हा परत शिकारणी देतो ते बघा. बरेचशे वर्ष आम्ही आंब्याचा धंदो केला नसल्या कारणान या दाखवूक मिळत नाही. ही बघा तकडे मोठी फलट ना, पोटी फुटली या. पोटी फुटून त्याला पण बापान नाही नाही याची वाट बघतो कोणाची? नाश्त्याची किंवा त्याला सुधारात वाईट जरा. नाश्ता येत हा? नको बाबा नाश्ता. हा आडवं झालं असतं आता. सकाळची उतारली नाही रे. क्रेट पण भरलो नाही ना. हो बघा. अरे माहितीगार माणूस सगळ्याचो तू, कलाकार तू. नंदन दमलो आंबे पुंजावून काय त्याच्या औषध पाठवलं आंब्यांका. थंय जात असतं ते गावले असतो. हे बघा काय परिस्थिती येईल बघा. भुकेन अर्धो झालेलो हा. झाला काढून झाले, संपले ना. चल फणस काढूया खायचो तो. चल घे ये तरी काढता येईल. त्या दिवशी ह्याच फणसाचं काढलेलं आहे फणस. बऱ्याच जणांका आवडलेलो. फणस नाही, भाजी करताना बरोबर फणस म्हणतात. धरिये पिंके है, पिंके धरिये. तर मित्रांनो फणस काढत होता, पण फणस लय तकडे उंचा, त्यामुळे काढूक भेटत नाही. तर मित्रांनो आणि इकडे आंबे काढूचा काम जोरदार चालू आहे. बॅटरी लो झाली आहे, त्यामुळे आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय.